नमस्कार, सुमुकास क्रिएटिव्ह टेक मध्ये मी नंदू फणसेकर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय। मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत प्लास्टरच्या साच्यामधून फायबरची प्रभावळ कशी काढली जाते। फायबर विषयी बरीच माहिती मिळणार आहे आपल्याला ह्या व्हिडिओतून। व्हिडिओ नक्की पहा, आवडला तर नक्की लाईक करा। तसंच मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पाहता पण सबस्क्राईब करत नाही तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल क्लिक करून आठवणीने ऑल सिलेक्ट करायला विसरू नका। तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आजच्या व्हिडिओकडे वळूया। तर सर्वप्रथम मी आपल्याला फायबरला लागणारं साहित्य दाखवतो। हे रेक्झिन आहे, कॅनमध्ये 2 लिटर घेतलं आहे आपण। हे कोबाल्ट आहे, याचा निळा असा कलर असतो। हे बाजूला जी बॉटल आहे व्हाईट छोटी, हे हार्डनर आहे। हे पाण्यासारखं असतं, एकदम क्लिअर असतं। हा वॅक्सचा डबा आहे, मूर्ती साच्याला चिटकू नये यासाठी हे आपण लावणार। हे आपल्याला प्रमाण समजावं यासाठी औषधाच्या बॉटल बरोबर 10 ml जे बूच असतं याचा आपण प्रमाणासाठी वापर करणार आहोत। हे NC थिनर आहे। हे मॅट आहे, महत्त्वाची गोष्ट आहे ही फायबर मधली। सर्वप्रथम आपल्याला मी वॅक्स दाखवतो। याचं काम हे की आपण जी मूर्ती काढणार ती साच्याला चिटकू नये यासाठी आपण हे सर्वप्रथम जेवढे डीपनेस आहे, डीपनेस असं नाही, टोटली सर्व भागांना आपण हे ब्रशच्या सहाय्याने लावून घेणार आहे। आणि जिथे डीपनेस आहे तिथे जरा जास्त लावायचा प्रयत्न करणार, जेणेकरून साच्यामधून आपण जी मूर्ती काढणार आहोत ती व्यवस्थित सुटावी यासाठी। आता हे आपण व्यवस्थित लावून घेतो आहे, मी दाखवतो आपल्याला। अशा प्रकारे ब्रशच्या सहाय्याने आपण व्यवस्थित हे लावून घ्यायचं आहे। आता आपलं वॅक्स लावून झालं आहे। आता आपण लिक्विड फायबर जे लिक्विड आहे ते कसं बनवलं जातं ते पाहूया। सर्वप्रथम एक बॉटल घेतली आहे मी, तुम्हाला कळावं यासाठी एक कोल्ड्रिंकची बॉटल कट करून घेतली आहे। ह्याच्यात मी साधारण 1 लिटर रेक्झिन ओतणार आहे। आणि 1 लिटरला किती कोबाल्ट लागेल आणि किती हार्डनर लागेल याचं प्रमाण मी आपल्याला सांगतो। साधारण 1 लिटर तुम्ही जर रेक्झिन घेतलात तर साधारण हे बाजूला जी बॉटल आहे ब्ल्यू कलरची, निळ्या कलरची जी दिसत आहे ती साधारण 20 ml म्हणजे 10 mlचं जे मगाशी जे मी बूच दाखवलेलं, पुन्हा दाखवतो मी आपल्याला। हे बघा, हे 10 mlचं जे बूच आहे हे पूर्ण भरणार। अशी 2 बूचं मी 1 लिटरमध्ये ओतणार। ते कोबाल्ट ओतणार आहे, आपल्याला दाखवतो मी। कोबाल्टचं प्रमाण थोडंसं जास्त झालं म्हणून काही हरकत नाही। आणि हे कोबाल्ट ओतल्यावर व्यवस्थित काठीने किंवा एक मोठ्या ब्रशच्या सहाय्याने पूर्ण ते ढवळून घेणार व्यवस्थित। दाखवतो मी आपल्याला, 1 मिनिट। हे दुसरं बूच पण होतं आहे मी। तर 20 ml झालं आहे कोबाल्ट 1 लिटर रेक्झिनमध्ये। आणि हे पूर्ण काठीने किंवा ब्रशच्या सहाय्याने प्रॉपर ढवळून घ्यायचं। हे ढवळून झालं की तुम्हाला 1 लिटरचं काम ॲट अ टाईम करायचं असेल तर हे ढवळून झाल्यावर ह्याच्यावर हार्डनर टाकायचं, फक्त 10 ml हार्डनर टाकलात आणि ढवळायचं व्यवस्थित की तुम्हाला 15 ते 20 मिनटात ते सुकणार। म्हणजे 1 लिटरचं काम तुम्हाला ह्या प्रमाणात 15 ते 20 मिनटाच्या आत करायचं आहे। आपला कसा साचा छोटा आहे माझा, त्याच्यामुळे मी हे थोडं घेऊन करणार। मी आता हे थोडं दुसऱ्या भांड्यात थोडंसं काढून घेतो आहे आणि त्याच्यात साधारण एवढ्याशा ह्याच्यात मी साधारण त्या हार्डनरच्या बॉटलला छोटा होल केला आहे। एक 7 ते 8 थेंब टाकणार। हे प्रमाण तुम्हाला स्वतः तुम्ही जेव्हा कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल। हे पहा, मी 7 ते 8 थेंब टाकले आहेत आणि लगेच ढवळायचं आणि लगेच टाकायचं। कधी जर तुमचं प्रमाण जास्त झालं, 10 ते 12 थेंब पडले तर कधी ढवळताना पण त्याचा सुकून जातं, एकदम घट्ट होतं दगडासारखं ते। म्हणून ते व्यवस्थित पटकन ढवळावं। आणि हे आता बघा, मी वॅक्स लावलेल्या साच्यावर हे ओतून घेतो आहे। आणि कुठे बबल राहू शकतात यासाठी आपण ब्रशने पटकन असं, म्हणजे पटापट करावं ते। ब्रशने पटापट असं सरकवून घेणार, इकडे तिकडे पसरवून घेणार, व्यवस्थित लागेल, म्हणजे मधला भाग कुठचा पोकळ राहता नाही किंवा बबल राहता नाही म्हणून। अशा प्रकारे आपण ब्रशने हे घेतो आहे, हे पाहू शकता। असाच आपण एक थर देणार आहोत, 1 लेअर पूर्ण देणार आहे मी आणि एक 15 ते 20 मिनटं मग सुकायला वेळ देणार आहे। हे बघा, मी हार्डनर टाकतो आहे, 7 ते 8 थेंब टाकायचे। जसं वातावरण असेल, जर समजा उन्हाळा असेल तर एक कमी थेंब तुम्ही टाकलात, 4-5 थेंब जरी टाकलात हार्डनरचे आणि ढवळलात प्रॉपर व्यवस्थित
तरी काम होऊ शकतं. पण जर वातावरण थंड असेल, खूप पाऊस आहे आणि थंडी आहे, तर तुम्हाला थोडंसं हार्डनर वाढवावं लागेल. म्हणजे जर 1 लिटरला 20 ml कोबाल्ट टाकलं, 10 ml हार्डनर टाकत असाल तर 10च्या बदली 15 ml 20 ml जरी टाकलात थंडीच्या दिवसात तर चालू शकतं. हे प्रमाण ॲक्युरेट असं तुम्हाला मी सांगू शकत नाही, प्रत्येक कारागिराचं वेगवेगळं असतं प्रमाण, पण ह्याच रेंजमध्ये चालणार. मी ह्याच रेंजमध्ये काम केलं आहे. आता पावसाळा आहे त्याच्यामुळे मी थोडंसं हार्डनर जास्त टाकून काम करत आहे. तर हा एक थर पूर्ण झाला की आपण याच्यावर मॅट लावून घेणार आहोत. पुढे आपल्याला दिसेलच साधारण पहिला थर माझा होत आला आहे. आता हा थर एक थर झालेला आहे व्यवस्थित. आता हा थर मी 15 ते 20 मिनटं सुकायला देणार आणि 15 ते 20 मिनटानंतर हा सुकल्यानंतर आपण ह्याच्यावर अजून एक थर थोडासा लावून घेणार आहे, कुठे कुठे बारीक बारीक राहिलं आहे तिथे, आणि नंतर आपण मॅट लावून घेणार आहोत. ते मॅट कसं लावणार आहोत ते पुढे पहा तुम्ही. आता ही 10 ते 15 मिनटं झाली आहेत. पहिला थर व्यवस्थित सुकला आहे आपला. आता आपण कुठे कुठे राहिलं आहे थोडं थोडं तिथे अजून एक थर मारून घेणार आहोत, म्हणजे कुठे राहिलं असेल तर ते भरून जाईल. तसंच जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल फायबर, तर पहिलं कसं मी तुम्हाला दाखवलं 1 लिटरमध्ये कोबाल्ट 20 ml टाकून घ्यायचं, व्यवस्थित ढवळायचं आणि छोट्याशा, मी आता कसं घेतलं आहे छोट्याशा भांड्यामध्ये थोडंसं घेऊन ट्राय करण्यासाठी एक 7-8 थेंब टाकावे त्याच्यात आणि ढवळून किती वेळ लागवा हे फायबर सुकायला हे पाहावं. म्हणजे जर लवकर सुकत असेल तर हार्डनरचं प्रमाण थोडंसं कमी करा, उशीर लागत असेल सुकायला तर थोडंसं हार्डनरचं प्रमाण वाढवा. म्हणजे हे तुम्ही जसं कराल तसं तुमच्या लक्षात येईल. कमी प्रमाणात केल्यामुळे आपण हार्डनरची मात्रा ठरवू शकत नाही किंवा सांगूही शकत नाही, कारण ते वातावरणावर डिपेंड असतं. म्हणून तुम्ही सरावाने तुमच्या ते लक्षात येईल थोडं थोडं केल्यावर किती हार्डनर लागतं ते. मात्र जर तुम्ही 1 लिटरमध्ये करत असाल तर 1 लिटर रेक्झिनला 20 ml कोबाल्ट आणि 10 ml हार्डनर टाकलात तर हे प्रमाण तुम्हाला ॲक्युरेट राहील. आता हे समोर आपल्याला जे दिसत आहे हे मॅट आहे, ह्याचे आपण छोटे छोटे पीस करून घेणार. हेच मॅट मेन काम करतं, म्हणजे फायबरला मजबूती देतं. फायबर लिक्विड लावल्यावर आपण आता याचे छोटे छोटे पीस करून घेणार आहोत. तुम्हाला जर मूर्ती भरपूर मजबूत हवी असेल किंवा तुम्ही काय बनवत असाल तर त्याला जर मजबूती हवी असेल तर या मॅटचे तुम्ही अजून जेवढे थर वाढवत जाल तेवढी त्याची मजबूती वाढत जाते. तर आपण ही आता जी प्रभावळ करत आहोत ती छोटीच आहे, त्याला तेवढी मजबूतीची आवश्यकता नाही. त्याच्यामुळे आपण पहिले एक कोट दिला आहे फायबरचा आणि त्याच्यावर एक कोट मॅटचा देणार आहोत की आम्हाला तेवढी मजबूती बस होईल. जर तुम्हाला अजूनही मजबूत करायचं असेल तर तुम्ही अजून एक मॅटचा थर देऊ शकता. तसंच फायबरमध्ये आता मी तुम्हाला क्लिअर फायबर, म्हणजे फायबरमध्ये काय मिक्स केलं नाही, फायबरची एक वेगळी पावडर येते ती पण टाकून तुम्ही थर देऊ शकता. पुढील कुठच्या तरी व्हिडिओत जर मी बनवला नेक्स्ट व्हिडिओ कुठचा फायबरचा तर नक्की ती पावडर किती लागते याचंही प्रमाण सांगेल. पण सध्या तुम्हाला सुरुवातीला शिकताना तर ही सोपी पद्धत मी दाखवली आहे, तशी जर तुम्ही केलं तर सोप्या पद्धतीत तुम्ही फायबरमधून काहीही बनवू शकता. हे पहा, मी आता हे मॅट पूर्ण ह्याच्यावर लावून घेतो आहे त्या साच्यावर आणि याच्यानंतर मगाशी जसं आपण केलेलं फायबर तयार थोडं थोडं तसं थोडं थोडं करून ब्रशच्या साहाय्याने लावून घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी सांगायला विसरलो तुम्हाला की ब्रशचं आपण जेव्हा काम करतो पहिला तुम्ही एक थोडंसं लिक्विड बनवलात आणि ब्रशने काम केलं की जसं फायबर सुकणार तसं तो ब्रश पण सुकून जाणार आणि ब्रश तुम्हाला कडक झाल्यामुळे टाकून द्यावं लागणार. यासाठी काय करावं तर NC थिनरमध्ये एका बॉटलमध्ये NC थिनर ओतून ठेवावं किंवा रेग्युलर थिनर किंवा काय असेल तुमच्याकडे रॉकेल असेल बॉटलमध्ये भरून ठेवा. म्हणजे एक थर झाला की लगेच ते ब्रश त्या थिनरमध्ये किंवा रॉकेलमध्ये टाकून ठेवावं, जेणेकरून ते ब्रश सुकणार नाही. अशा प्रकारे मी प्रेस करतो आहे बघा ते, जेणेकरून तो पहिला जो थर आणि हा मॅटचा थर एकजीव व्हावा, याच्यात बबल राहू नये यासाठी ब्रशने जोरात प्रेस करून ते व्यवस्थित फायबर बसवावं. मी आपल्याला फास्ट फॉरवर्ड दाखवतो. हे सोपं आहे. काही जरी शंका राहिली तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता, मी जरूर उत्तर देईन त्याचं. फायबरचं काम करताना ग्लोव्ज घालून काम करा किंवा हाताला तेल लावून काम करा, कारण फायबर लिक्विड हे चिकट असतं खूप
आणि तेल लावून काम केलं किंवा ग्लोव्ज घातलं तर तुमच्या हाताला काही प्रॉब्लेम होणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आठवणीने बाजूची बेल आयकॉन क्लिक करून ऑल सिलेक्ट करा, कारण पुढेही असेच गणपतीच्या साच्यांचे, फायबरच्या साच्यांचे व्हिडिओ आहेत, तसंच गणपती डेकोरेशनचे व्हिडिओ आहेत, तसंच गणपतीला चलचित्र शॉर्टकटमध्ये घरच्या घरी कशी करायची याचेही व्हिडिओ येणार आहेत. तर मित्रांनो, हे व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो, पुढचं मी आपल्याला फास्ट फॉरवर्ड दाखवतो. हे पूर्ण झाल्यावर आपण 1 तासभर सुकायला देणार आणि त्याच्यानंतर आपण साच्यामधून ही फायबरची प्रभावळ काढणार.